कसं आहे तिखट आहे? जिंजिने आल्या जिंजिने. त्यांना सांग मग कमी करायला. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी सुयोग मुकनाथ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. आज आपण जाणार आहोत अलिबागला. जाणार आहोत आपण. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल, तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. चला मग सुरुवात करूया प्रवास. खाली आलेलो आहे. बाकीची पब्लिक नंतर येईल. आपण बस आणायला चाललोय खाली मेन रोडला. चरण येतोय मग त्याचा लॉक होत नाही. आणि हे बघा निघून खाली आलो आम्ही मुलं बस आणायला चाललोय. तर बस बघू आतमध्ये येते का या रोडला. बाकीची पब्लिक नंतर येईल. आम्ही फोन केलं मस्त सॅमसंग. गणपती बाप्पा मोरया. माते की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. अरे मार कसले रे. हा ते मी ऍड करतो. मानव नाही खतरनाक. चरण पेड़ संभाल के रखा. हेच खतरनाक होतं.
ए भाई मजा आणली यार. हे काका उठले काका उठले काका उठले. घोडा चालव घोडा चालव. अरे कहना क्या चाहते हो? आली मजा आली. 20 तारखेला बारी जाऊ आपण. हे मावशी लय असणार ते बघा. बघ स्विच ऑफ होणार आहे. सगळ्यांनी खिडकी लावली. पुन्हा बघूनी आई म्हणाली काय म्हणले आता सांगू कशी काळजी बोलू कशी गाव कुणाचं घेऊ कशी मी. नाही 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 तो लिरिक्स बघून गातोय विसरणार नाही. अकन करते नीरावजी सरी अरे ठेम ठेम नाही जोरात काय पाहू अरे लई जोरात सांगतो माझ्या मनात लपलंय माझ्या मनात लपलंय राजा ऐक सांगतो. या गाण्याला काय आवाज येतो अशा प्रकारे मित्राला गरम होताना दिसतंय. मला पण मला सीट आहे ना पाठी भेटते पुढे नाही भेटते. हा कॅमेरामॅन पण माझा हात हात मामी मामी अल्ला नारायण दरी गाडवाच पाय अल्ला नारायण दरी गाडवाच पाय वेळाली बघा तिचं देव तरी काय हो अल्ला
नारायण दही गाढवाचे पाय हो, अण्णा नारायण दही गाढवाचे पाय हो. बोल त्याला भाई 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 बाबा फिरतीचं वाढतंय फळ तोंडाला तोंड माझं मेळ ढगाला लागली पाणी थेंब थेंब वर ढगाला लागली कळ पाणी थेंब थेंब कळ चल राणी जाऊया गाडी फिरूया पात्रात संग वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग दादा सरकार आपले मशाव ब्रुनो काय करतो रे? ए ब्रुनो अरे मी पडलो चिक मोत्याची माळ होती ग चिक तोळ्याची चिक मोत्याची माळ होती ग तीच तोळ्याची ग गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग गणपतीचा गोंडा पकड पकड पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वळा पुष्पहारांच्या वादलाच वारा ताशाचा आवाज गणपती बड़ा अच्छा लगता है. अच्छा क्यों है ये क्यों है ये क्या बड़ा अच्छा लगता है बातें करना बड़ा अच्छा लगता है. वाह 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 डबल काय डबल बहुत खींचेगा. भाई तेरा एनर्जी डाउन है भाई.
कि फिर कब आओगे, किधर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन मेरे सुना सुना है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछी जाती है, कि फिर कब आओगे, कब आओगे, लिखो कब आओगे। उसको बेटा भाई गिरेगा ना तो बहुत मारेगा मैं। आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. हे मानव आलेत हात पाय इकडे आता पेन पासून आतमध्ये आले. कुठला ढाबा आहे ते दाखवतो नंतर बाहेर. करूया नाश्ता. सर्व मागवलं सगळं मागवलाय आता खाऊ मस्त पैकी. हे आपले हे बघा आपण एक पण बाबा गोव्याला चाललोय आम्ही. गोव्याला मी चाललोय गोव्याला. हा आणि अशी शर्ट घातलं नाही आम्ही गोव्यालाच चाललोय. गोव्यालाच चाललोय. आणि गोव्याला चाललोय. चला जाऊ दे. सोडणार चला दाखवतो कशी आहे मिसळ पाव. यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी. खायला या लाल तिखट असेल. हळदी अक्षय. आणि सुयोग भाई मात्र टेस्ट करताना कसं आहे म्युझिक कसं आहे तिखट आहे त्यांना सांग मग कमी करायला. जपायचं नाही. नाश्त्याची वेटिंग करतात सर्व. नाश्त्याची खूप सर्व हे चेहरे भुकेलेले चेहरे. हे भुकेलेले चेहरे. हा बघा ही मम्मी आली. मम्मी आली. ये बघा मम्मी. हे मम्मी बघ राम. ऐक मी इकडे अरे मी इकडे ऐक नाश्त्याच्या टेस्टिंग करून झालंय. टेस्टिंग करायला बोललं. तिखट होतं सांगितलं लहान मुलं पण आहेत त्यामुळे. अक्षय बाबा ये रोडच्या बाबतीत काय म्हणायचं तुला? काय म्हणणार तू? एक मनका सोबत घेऊन चाला. नवीन भेटत असेल तर घेऊन चाला. एक मनका. खूप सारे खड्डे आहेत तिथे. आपल्याला गाड्या डान्स करताना दिसत होता आणि आम्ही पण करतो. ही एक सेफ आहे कारण मला टेकायला भेटलंय. बाकीचे त्यांनाच माहित असतील. त्यांनी सोबत पोलीसची गाडी बघ. आणि ते प्रो आहे. कशी ती पूर्ण खड्डे बघू शकता तुम्ही. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटू पुन्हा पुढे. आणि इथे प्रवास आपला चालू झालाय अलिबागचा. हा अलिबागचा रोड आहे. सुंदर असा नयनरम्य दृश्य बघू शकता तुम्ही. ते रस्ता पण सुंदर आहे. असं वाटतं बाईकवाला हिरानंदिनीचे रोड वाटतात. ऐसा क्या बोल सकते हो उसको, मतलब यूएस वाला फीलिंग आ रहा है इसमें. मैं एक बार ही यूएस गया था, बार नहीं गया था. हे झाले का मग घाबरतील ते. लगेच हे वाढतील आपले सबस्क्रायबर. यूएस नाव आहे नको. उल्हासनगर ना. यूएस मतलब मुंबई वाला सस्ता वाला उल्हासनगर. ज्यादा नहीं, इसमें 20 रुपये लगते हैं. इथं ब्रिज वरती QR कोड आहे आणि अक्षय मात्र QR कोड स्कॅन करताना काय दिसेल ते बघायला. डब्ल्यू दिसणार रिषभ पण. हा अरे 00 दिस रहा है. हा घे हे बघू फुल फोकस. हे पेमेंट काय आलंय पेमेंट पण झाला असेल ना. USW सिमेंटचं आलंय काहीतरी. हे दाखव हे जातो याच्यात दाखव ना बाबा. व्हिडिओ करतो आणि तुम्ही बघू शकता एवढ्या रुपयाची लॉटरी लागली आहे मला. लाईक करा.
मित्रांनो, पहिला भाग मी इथंच थांबवतो. फार्म हाऊसमधली मजा मस्ती मी दुसऱ्या भागमध्ये दाखवेन. आता हा म्हणजे गाडीमधली मजा मस्ती कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि पुढच्या भागसाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.